तुम्हाला एक जुगाड सांगणार आहे, जेणेकरून आपण त्याच्या मदतीने शेतातील जे प्राणी येतात पीक उद्ध्वस्त करतात, म्हणजेच की चिमण्या, पाखरं व हरण इत्यादी, त्यांच्यावर आपण म्हणजे त्यांना पळून लावू शकतो या जुगाडामध्ये. या जुगाडाला जास्तीत जास्त बनवायसाठी काही नाही लागत, जास्तीत जास्त 100 किंवा 150 रुपये. हे पाईप तर घरचाच होता, एक रेड्यूसर लागतं आणि एक झाकण लागतं, एक लायटर, बस झालं. यासाठी बाकी डबल काहीच नाही लागत. एकदा याला ट्राय दिस करून बघूया. आणि हा जो कॅल्शियम क्लोराईड नावाचा दगड आहे, हा तुम्हाला कोणत्याही हार्डवेअरच्या दुकानावर सहजासहजी भेटून जाईल. तर चला ट्राय दिस करून बघूया एकदा. तर जो कॅल्शियम क्लोराईड नावाचा दगड आहे, त्याचे बारकाले समजा एवढे जरी केले तरी बस काफी होईल. हे याच्यामध्ये टाकायचे थोडंसं, किंवा थोडंफार पाणी, समजा म्हणजे एवढं पाणी घ्यायचं. बस ते पाणी टाकल्याच्या नंतर थोडं समजा एक 20 ते 30 सेकंड थोडं थांबायचं. पॉज. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय हिंद, जय भारत.